नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया आजचे म्हणजेच 20 ऑक्टोबर 2022 रोजीचे आपण संपूर्ण महाराष्ट्रभरातील आपण कांद्याचे बाजार पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला बाजारात समितींमध्ये काही ठिकाणी वाढ बघायस मिळाली आहे, तरी काही ठिकाणी आपल्याला घसरणही देखील बघायस मिळालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जवळपास संपूर्णच महाराष्ट्रभरातील आपण कांद्याचे बाजार पाहणार आहोत. आपला व्हिडिओ थोडा नक्कीच मोठा होऊ शकतो, परंतु तुम्हाला या व्हिडिओमधून जवळजवळ संपूर्णच महाराष्ट्रभरातील आपण कांद्याचे बाजार तुम्हाला माहीत होतील. तर मग चला सुरुवात करूया कोल्हापूर या ठिकाणी. कोल्हापूर या ठिकाणी 2349 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 700, जास्तीत जास्त दर 2300 रुपये, तरी सर्वसाधारण दर 1400 रुपये निघाले. संभाजीनगर या ठिकाणी 3259 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 300 निघाले, जास्तीत जास्त दर 1600, तरी सर्वसाधारण दर आपल्याला 950 रुपयेपर्यंत आज संभाजीनगर या ठिकाणी बघायला मिळाले आहे. मुंबई या ठिकाणी 9764 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 1500 रुपये पाहायला मिळाले, जास्तीत जास्त दर 2400 रुपये, तरी सर्वसाधारण दर 1950. कराड हलवा आपल्याला आवक 201 क्विंटलची बघायला मिळाली आहे, कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तरी सर्वसाधारण दरी देखील आपल्याला 2000 रुपयेपर्यंत कराड या ठिकाणी बघायला मिळाला आहे. धुळे या ठिकाणी 1968 क्विंटलची आवक होती, लाल कांद्याला कमीत कमी दर 100 निघाले, जास्तीत जास्त दर 1850, तरी सर्वसाधारण दर 1350 रुपयेपर्यंत. लासल जळगाव या ठिकाणी आज आपल्याला 410 क्विंटलची आवक बघायला मिळाली आहे, तरी लाल कांद्याला कमीत कमी दर 350 निघाले, जास्तीत जास्त दर 1527 व सर्वसाधारण दर 925 रुपये. पंढरपूर या ठिकाणी 733 क्विंटलची आवक होती, लाल कांद्याला कमीत कमी दर 200 रुपये निघाले, जास्तीत जास्त दर 2300 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपयेपर्यंत पंढरपूर या ठिकाणी लाल कांद्याला दर निघाला आहे. येवला ठिकाणी 8000 क्विंटलची आवक होती, उन्हाळा कांद्याला कमीत कमी दर 100 निघाले, जास्तीत जास्त दर 2346 व सर्वसाधारण दर 1550 रुपये. नाशिक या ठिकाणी 3375 क्विंटलची आवक होती, उन्हाळा कांद्याला कमीत कमी दर 325 रुपये निघाले, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1650 रुपये. लासलगाव या ठिकाणी 6000 क्विंटलची आवक होती, उन्हाळा कांद्याला कमीत कमी दर 700 रुपये निघाले, जास्तीत जास्त दर 2251 रुपये, तरी सर्वसाधारण दर 1850 रुपये. मालेगाव मुंगसे या ठिकाणी उन्हाळा कांद्याची आवक 1400 क्विंटलची होती, कमीत कमी दर 200 रुपये निघाले, जास्तीत जास्त दर 2075 रुपये, तरी सर्वसाधारण दर 1700 रुपयेपर्यंत. कळवण या ठिकाणी 20400 क्विंटलची आवक होती, उन्हाळा कांद्याला कमीत कमी दर 400 निघाले, जास्तीत जास्त दर 2985 रुपये, तरी सर्वसाधारण दर आपल्याला 2100 रुपयेपर्यंत पाहायला मिळाला आहे. चाळीसगाव या ठिकाणी 2100 क्विंटलची उन्हाळा कांद्याची आवक होती, कमीत कमी दर आपल्याला 200 रुपये बघायस मिळाले, जास्तीत जास्त दर 1681 रुपये, तरी सर्वसाधारण दर 1500 रुपयेपर्यंत. चांदवड या ठिकाणी 5200 क्विंटलची आवक होती, उन्हाळा कांद्याला कमीत कमी दर 800 रुपये निघाले, जास्तीत जास्त दर 2501 रुपये, तरी सर्वसाधारण दर 1650 रुपयेपर्यंत. मनमाड या ठिकाणी 3500 क्विंटलची आवक होती, उन्हाळा कांद्याला कमीत कमी दर 1000 रुपये निघाले, जास्तीत जास्त दर 2075 रुपये, तरी सर्वसाधारण दर आपल्याला 1650 रुपयेपर्यंत मनमाड या ठिकाणी आज उन्हाळा कांद्याला दर बघायला मिळाला आहे. सटाणा या ठिकाणी 13280 क्विंटलची आवक होती, उन्हाळा कांद्याला कमीत कमी दर 250 रुपये निघाले, जास्तीत जास्त दर 2700 रुपये, तरी सर्वसाधारण दर 1900 रुपये. कोपरगाव या ठिकाणी 2860 क्विंटलची उन्हाळा कांद्याची आवक होती, कमीत कमी दर 525 निघाले, जास्तीत जास्त दर 2154 रुपये, तरी सर्वसाधारण दर आपल्याला 1801 रुपयेपर्यंत बघायला मिळाले आहे. पिपळा बसवंत या ठिकाणी 24250 क्विंटलची आवक होती, उन्हाळा कांद्याला कमीत कमी दर 450 निघाले, जास्तीत जास्त दर 2740 व सर्वसाधारण दर 2050 रुपये. वैजापूर या ठिकाणी 3047 क्विंटलची आवक होती, उन्हाळा कांद्याला कमीत कमी दर 300 निघाले, जास्तीत जास्त दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1650. रामटेक या ठिकाणी 18 क्विंटलची आवक होती, आवक खूपच कमी होती, उन्हाळा कांद्याला कमीत कमी दर 1800, जास्तीत जास्त 2000, सर्वसाधारण दर 1900 रुपयेपर्यंत. देवळा या ठिकाणी 7330 क्विंटलची आवक होती, उन्हाळा कांद्याला कमीत कमी दर 1000 रुपये, जास्तीत जास्त दर 2130 रुपये, तरी सर्वसाधारण दर 1900 रुपये. क्षेत्र मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त जर आणखी तुम्हाला कोणत्या बाजार समितीचे बाजार माहित करायचे असेल, तेही देखील कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. सोबत चॅनलवरती नवीन असाल, चॅनल देखील नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तर मग ध्यान मित्रांनो, तुम्ही माझ्या व्हिडिओ शेअर करून तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअरही देखील अवश्य करा.